नमस्कार, मी श्रद्धा कृष्ण बडे. मी 11th आणि 12th नीट प्रिपरेशन माझी जी केली ती IIB इन्स्टिट्यूटमधनं केली आहे, विच इज द आयडियल इन्स्टिट्यूट ऑफ बायोलॉजी. माझं आता कॉलेज काशीबाई नवळे मेडिकल कॉलेज आहे. तर माझा IIB बद्दल प्रतिसाद असा आहे की व्हेनेव्हर यू चूज एनिथिंग, चूज द बेस्ट. आणि स्टार्ट टू एंडपर्यंत मी जो संघर्ष केला आहे, त्या संघर्षासाठी IIBने मला भरपूरच साथ दिली आहे. नेहमी कोणत्याही इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही जाता तर एव्हरी टाइम डिस्कस अबाउट दी फॅकल्टीज, आणि इथल्या फॅकल्टीज आर दी बेस्ट, टॉप मोस्ट फॅकल्टीज आर इन्क्लुडेड इन दिस इन्स्टिट्यूट. तर जे काही आम्ही शिकलोय, भले ते फिजिक्स असू द्या किंवा केमिस्ट्री असू द्या किंवा मग बायोलॉजी असू द्या, एकदम उत्तमच शिकवलं गेलेलं आहे, ज्यामुळे आता मी ह्या स्टेजला आहे. माझं काशीबाई नवळे मेडिकल कॉलेजला मी सध्या MBBS करते, फर्स्ट इयर स्टुडंट आहे. तर हे जे यश आहे, यशामागचं कारण ऑफकोर्स IIB तर असेलच. तर माझं असं म्हणणं राहील की IIB चूज करणं हे तुमचा डिसिजन नसून तर तुमची फर्स्ट प्रायोरिटी असली पाहिजे, बिकॉज इट इज द बेस्ट इन्स्टिट्यूट फॉर ऑफकोर्स बायोलॉजी अँड अदर सब्जेक्ट्स. थँक्यू.